नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. मी अक्षय मीडिया आज एक अनबॉक्सिंग करते माझी प्रोडक्टची. असेल तुम्ही ते टायटल बघितलं असेल, तुम्हाला पुढे भेटतो आणि दाखवतो. चला मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या इथे प्रोडक्ट दाखवते ते कोणतं मी ऑर्डर केलेलं आहे आणि ते एवढं किती मोठं आहे बघा मित्रांनो. दिसतंय का नाही एवढं मोठं आहे ते तुम्हाला टायटल समजलं असेल काय आहे ते. तर तुम्हाला अनबॉक्सिंग भेटते. चला अनबॉक्सिंग करूया. आता आपण ओपन करूया प्रोडक्टला. इकडनं मी घेतो खोलून. इकडनं आता ती वस्तू तुम्हाला माहिती आहे कशी आहे बघूया खोलून. इकडनं तो आलेली आहे. दिसायच्या वेळी एवढं पॅकेजिंग चांगली आहे. 3 गोणी केल्याने ते एवढं सामान हे एवढं दिसायला असं हे सगळं इकडं दिसतंय बघा. इकडनं आता पॅकेजिंग घेऊन याचे आपल्याला सामान पण दिले त्याचे बाकीचे. आता आपण हळूहळू खोलूया. त्याच्यामध्ये काय बघा दिसायला एक्झाम्पल तुम्हाला हे असं इकडे दिसतंय का नाही मध्ये हे प्लॅस्टिक दिसतंय ना. फोकस वगैरे असं स्लायडर आहे 2 त्याच्यामध्ये हे दाखवले बघा. आता आपण नवीन वाला क्रॅश गार्ड इन्स्टॉल करू. तुम्ही आता अनबॉक्सिंग बघितलं आणि माझं जुनं वाला क्रॅश गार्ड कंपनी दिले कसं ते तुम्हाला दाखवतो. आणि गाडी आपली नाही इन्स्टॉल केली असेल कसा लुक वाटतो गाडीचा क्रॅश गार्डवर बघा. हे माझं कंपनीने दिलेलं क्रॅश गार्ड आहे. जुनं वाला एवढं लहान आहे की एकदा गाडी थोडी पडलेली घासल्या गेलं, पण त्या असं आहे की तो जास्त पडलं नाही गाडीमुळे, पण हे बदलूनच टाकेलं. कारण कधी काय भरोसा आपलं जे मोठा ॲक्सिडेंट झाला तर हे वाचवेल नाही आपल्याला. जसं नवीन इन्स्टॉल करूया. चला आता आपण नवीनवालं क्रॅश गार्ड इन्स्टॉल करूया. आपल्या घरून आपण बघू जमते का नाही. तर नवीन क्रॅश गार्ड आपण जाऊन द्या गॅरेजमध्ये इन्स्टॉल करूया. चला बघू. मित्रांनो आपल्याला फक्त हा एक स्क्रू आणि एक हा स्क्रू फक्त 7 नंबरच्या एलंकी लावून खोलायचं आहे. आता आपण हे आपलं क्रॅश गार्ड माझं जे पहिलेवालं आहे ते ओपन करून नवीनवालं नावाचं हे माझं असं का मी घेतलेलं पहिले याच्या आधी सेटअप विकत की कधी ना कधी कामात येईल म्हणून. आणि आपला पहिला पार्ट फायनली इन्स्टॉल झालेला आहे. आता दुसरा पार्ट इन्स्टॉल करून तुम्हाला कसा वाटतं ते पूर्ण ओव्हरव्ह्यू दाखवतो. लुकमध्ये कसा वाटतो ते दाखवतो पहिला. चला पुढे दुसरा झाल्यावर भेटूया. आणि आता तुम्हाला व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि कॉमेंट करून नक्की सांगा कशी होते आणि नक्की लाईक करा व्हिडिओला. फायनली डन झालेलं आहे मित्रांनो. आता काम पूर्ण तुम्हाला रात्री लेट झालं त्यामुळे जास्त दाखवलं नाही. पुढे तुम्हाला दाखवतो बघा. फक्त की क्रॅश गार्ड लावताना एवढं बघा की गिअर टाकताना बरोबर पडते. कारण माझे गिअरच फक्त इकडे अडकत होते. 3 गिअर नंतर वर जात नव्हते. एवढं कसं ते करून घेतलं एवढं की इकडं थोडं पेंट उखडलं आहे. ते वेल्डिंग करताना जातो तेवढं आणि कापलं आहे म्हणून. बाकीचे टूचे टकाटक आहे. लावताना पहिले इकडचं इन्स्टॉल करून घ्या नंतर त्या भाग इन्स्टॉल करा. हे बघा दिसायला असा लुक वाटतोय बघा. इकडनं तुम्हाला 2 साईड दिसतोय का नाही. हा इकडनं राईट साईड आणि लेफ्ट साईडचा लुक असा दिसा. आपला लेफ्ट साईडचा लुक दिसायला असा. इकडनं हे जाना कंपनीचं इकडे दिलेलं स्टिकर लोगो. हा इकडनं हे स्लायडर पण इथं पण मी स्लायडर सगळं घेतलं काय मी. हेच त्याच्या आपल्या गाडीला वाचत रेडिएटरपासून क्रॅश गार्ड पण इंजिनला सपोर्ट करणे पूर्ण डायरेक्ट मागवले. असं तर तुम्हाला फक्त क्रॅश गार्ड पुरता पण मागवलं, पण इंजिन गार्ड पण मेन आहे. काय इंजिनला पण काय होतं गावाने हे इकडनं. हे मी वरतून दाखवतो तुम्हाला. इकडनं जसं समजेल कसा वाटतो लुक बघायला. इकडनं गाडीचा असा एक असा वर थोडासा प्रॉब्लेम होतो एसमध्ये करताना. पण एकदा परफेक्ट झाले की तुम्हाला वाटत तर मी चालवली 1-2 राऊंड पण असं वाटलं नाही की क्रॅश गार्ड याच्यावर इन्स्टॉल केलं. एवढं जसं की पहिल्यापासून आहेच त्या गाडीला असं वाटत होतं.
फर्स्ट अशी माझी बाईक आहे ज्याच्यामध्ये फक्त हे जाना कंपनीचे क्रॅश गार्ड इन्स्टॉल केले आहे. आता तर कोणत्याच क्रॅश गार्ड असं कंपनीचं कोणत्या एसमध्ये इन्स्टॉल केलेलं. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडली अनबॉक्सिंग आणि इन्स्टॉलेशनच्या, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून विसरू नका आणि कॉमेंट करून नक्की सांगा कशी होती आणि हार्मफुल वाटली व्हिडिओ तर शेअर करा जास्तीत जास्त मित्रांनो.